मंगळारा चवथीचो 5वो दीस 5 दिसाचे गणपती आयज आपले घरा वयतात। तशें घुमट ताशाच्या गजनान माराणे बॉमाचे आवाजान गणपतीचे घरान आगमन जाता। तशेंच गणपती पावयतना मिरवणूक काढून वाजयत गाजयत गणपतीचे विसर्जन करता। तर पळयात 5व्या दिसाचे गणपती विसर्जन। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। वार्ता विघ्नांची सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयांची सर्वांगी सुंदर अतिशेंदुराची कंठे झडके मार मुक्ता फळांची जय देव जय मंगल मूर्ती व श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय गणेश जय गणेश जय गणेश जय माता जाती